हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू इंजिन टायगर. मी प्रोफेसर पंकज बिरुड इंजिन टायगर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण MSBT विंटर 2022 एक्झाम फॉर्म कसा भरायचा याचा डेमो बघणार आहोत. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शांतपणे शेवटपर्यंत जरूर बघा आणि आपला विंटर 2022चा एक्झाम फॉर्म व्यवस्थितपणे भरून घ्या. व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही तो फॉर्म वेळेत भरता येईल. एक्झाम फॉर्म भरण्यासाठी आपल्याला msbt.org.in या वेबसाईटवर जायचे आहे. त्यानंतर स्क्रोल डाऊन करून आपण ऑनलाईन ॲक्टिव्हिटीज या टॅबवर सुद्धा जाऊन फॉर्म भरू शकता, किंवा स्क्रोल डाऊन करून आपण ऑनलाईन ॲक्टिव्हिटीज 2020-21 या टॅबवर क्लिक करून ऑनलाईन ॲक्टिव्हिटीज 2021-22 मध्ये खूप साऱ्या लिंक्स मिळतील. यामध्ये बरेच विद्यार्थी MSBT ऑनलाईन ॲक्टिव्हिटीज लॉग इन 21-22 मध्ये जाऊन फॉर्म भरत आहेत, ज्यामध्ये याची एक्झाम फॉर्मची लिंक ही अपडेट झाली नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना लॉग इन करण्यासाठी ॲफिलेशन मॉडेल 2022-23 समर 2022 यावर क्लिक करून मध्ये जायचे आहेत. ही लिंक नंतर अपडेट होईल, ज्यामध्ये आपण एनरोलमेंट आणि एक्झाम फॉर्म लॉग इन वर क्लिक करून लॉग इन करू शकतात. या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याचे लॉग इन करायचे आहे, ज्यामध्ये आपण युजर नेम म्हणून आपला एनरोलमेंट नंबर या ठिकाणी पुट करायचा आहे आणि पासवर्ड जो MSBT कडून आपल्याला देण्यात आलेला आहे तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हॅलिडेशन कोड करून आपल्याला लॉग इन करायचे आहे. या ठिकाणी मी युजर नेम टाकतोय. ज्या विद्यार्थ्यांकडे हा पासवर्ड नसेल त्या विद्यार्थ्यांनी आपल्या इन्स्टिट्यूटला कॉन्टॅक्ट करून हा पासवर्ड मिळवून घ्यायचा आहे आणि तो शेवटपर्यंत आपण नमूद करून ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला जेव्हाही लॉग इन करायचे असेल त्यावेळी आपल्याला हा पासवर्ड लागणार आहेत. या ठिकाणी आता आपण व्हॅलिडेशन कोड टाकून लॉग इन करणार आहोत. लॉग इन झाल्यानंतर या प्रकारचं पेज ओपन होईल, ज्यामध्ये पेजवर आपलं नाव आलेलं असेल, एनरोलमेंट नंबर आलेला असेल, इन्स्टिट्यूट कोड आलेला असेल आणि आपली ब्रँच आलेली असेल. आपण या ठिकाणी मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा फॉर्म भरत आहोत. या पेजवर आपल्याला होमच्या बाजूला एक्झाम फॉर्म विंटर 2022 असा टॅब दिसतो आहे. त्या टॅबवर जाऊन आपल्याला क्लिक करायचे आहेत. स्क्रोल डाऊन केल्यानंतर या ठिकाणी एक्झाम फॉर्म फॉर विंटर 22 असा टॅब आहे आणि त्याच्याखाली फिल एक्झाम फॉर्म यावर जाऊन आपल्याला क्लिक करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला आपला फॉर्म भरता येईल. पुढील पेजवर आपल्याला आपला एनरोलमेंट नंबर, कॅन्डिडेट फुल नेम आणि मोबाईल नंबर, ईमेल आय डीचे डिटेल्स असतील, ज्यामध्ये आपल्याला मोबाईल नंबर आणि ईमेल आय डी आपल्याला अपडेट करायचा आहे आणि नंतर तो सबमिट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण मोबाईल नंबर आणि ईमेल आय डी टाकून सबमिट करणार आहोत. त्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल, ज्यावर आपल्याला विचारलं जाईल, डू यू हॅव अप्लाइड फॉर सर्टिफिकेट ऑफ बॅकलॉग इन इयर 2022-23 येस ऑर नो. या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी 2022-23 मध्ये ब्रँच चेंज केलेली असेल किंवा डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन घेतलेली असेल, अशा विद्यार्थ्यांनाच सर्टिफिकेट ऑफ बॅकलॉग घ्यावं लागणार आहेत. त्यांच्यासाठी या ठिकाणी यस करायचं आहे. बाकी नॉर्मल विद्यार्थी जे असतील त्यांनी नो करायचं आहेत. 2022-23 मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी ब्रँच चेंज केलेली असेल किंवा डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन घेतलेली असेल, अशाच विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट ऑफ बॅकलॉगसाठी यस करायचं आहे, बाकीच्यांनी नो करायचं आहेत. आता या ठिकाणी हा नॉर्मल विद्यार्थी आहेत, ज्याने 22-23 मध्ये कुठलंही सर्टिफिकेट ऑफ बॅकलॉग घेतलेलं नाही, त्यामुळे अशा विद्यार्थ्यांनी नो करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या प्रकारचे फॉर्म या ठिकाणी दिसतील. जर आपला बॅकलॉग असेल तर मागच्या सेमिस्टरचाही फॉर्म आपल्याला दिसेल आणि जर आपण रेग्युलर असाल तर आपल्याला तो फॉर्म दिसेल. या विद्यार्थ्याचा फॉर्म आपण फक्त डेमो व्हिडिओ बनवण्यासाठी विद्यार्थ्यांना गायडन्स व्हावं म्हणून बनवत आहोत. तेव्हा या ठिकाणी या विद्यार्थ्याचे 2 फॉर्म आपल्याला दिसत आहेत, एक बॅकलॉग आणि एक रेग्युलर. या ठिकाणी जे विद्यार्थी प्रथम द्वितीय वर्षाला असतील त्या विद्यार्थ्यांनी
नॉर्मल ज्यांना इलेक्टिव्ह नाही आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी ME4I चा फॉर्म मी भरून दाखवतो आहे. आपल्याला या ब्ल्यू ME4I वर क्लिक करायचे आहे जेणेकरून आपण 4th सेमिस्टरच्या फॉर्ममध्ये जाऊ शकाल. या ठिकाणी 4th सेमिस्टरला आपल्याला कुठेही इलेक्टिव्ह सिलेक्ट करायचं नाही आहे, त्यामुळे हे सब्जेक्ट ॲटोमॅटिकली आलेले असतील. आपल्याला फक्त चेक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी MSBT रिसिप्ट अमाऊंट आलेली असेल जी नॉर्मल फीज ₹600 पर सेमिस्टर आहेत, त्यामुळे आपल्याला हे नॉर्मल फीजमध्ये ₹600 पे करावे लागतील. आणि हा फॉर्म आपण सबमिट केला की आपला 4th सेमिस्टरचा फॉर्म हा सबमिट होईल. या ठिकाणी सबमिटवर क्लिक केल्यानंतर चेक द डिटेल्स प्रॉपरली, आर यू शुअर यू वॉन्ट टू प्रोसीड, क्लिक ऑन ओके टू सबमिट. ओके म्हणायचं आहे जेणेकरून आपला हा 4I चा फॉर्म या ठिकाणी सबमिट झालेला आहे. त्यानंतर तो ब्ल्यू कलरचा हे निघून ब्लॅक कलर येईल आणि प्रिंटमध्ये क्लिक हिअर टू प्रिंट. प्रिंट काढण्यासाठी आपल्याला क्लिक हिअर टू प्रिंटवर क्लिक करायचे आहे जेणेकरून आपण भरलेला फॉर्मची आपल्याला प्रिंट काढून कॉलेजला सबमिट करता येईल. त्यानंतर आपला जर दुसरा फॉर्म असेल, आता या विद्यार्थ्याचा हा ME5I रेग्युलर आहे ज्यामध्ये त्याला इलेक्टिव्ह सब्जेक्ट चूज करायचे आहेत. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इलेक्टिव्ह चूज करायचं आहे. जे शेवटच्या वर्षाला विद्यार्थी असतील त्यांनी इलेक्टिव्ह हा केअरफुली सिलेक्ट करायचा आहे. आता या ठिकाणी मेकॅनिकल इंजिनिअरला 2 इलेक्टिव्ह आपल्याला दिलेली आहे, त्यातला एक इलेक्टिव्ह आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. या विद्यार्थ्याने या ठिकाणी यातला एक सिलेक्ट केला. त्यानंतर कंपल्सरी सब्जेक्ट या ठिकाणी आलेले असतील ज्यामध्ये थेरी ESE, थेरी PA, PR ESE आणि PR PA जे स्कीमप्रमाणे असतील त्याला टिक करून आलेले असतील. आणि नॉर्मल फीज ₹600. या ठिकाणी इलेक्टिव्ह चेक करून आपण सबमिट करायचं आहेत. या ठिकाणी पुन्हा तो विचारेल आर यू शुअर यू वॉन्ट टू प्रोसीड, ओके म्हणायचं आहे जेणेकरून आपला दुसराही फॉर्म या ठिकाणी कन्फर्म होईल. या ठिकाणी विद्यार्थ्याने कन्फर्म केल्यानंतर कॅन्डिडेट कन्फर्मेशनमध्ये दोघी फॉर्म कन्फर्म झालेले आहेत. इन्स्टिट्यूट आणि RBT कन्फर्मेशन अजून बाकी आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आपल्या लॉग इनमध्ये जेवढे फॉर्म असतील जे आपल्याला भरायचे असतील त्यावर आपण फॉर्म भरून त्याची प्रिंट या ठिकाणी क्लिक करून काढून घ्यायची आहेत आणि ती कॉलेजला जाऊन पर सेमिस्टर ₹600 आपल्याला भरायचे आहेत जेणेकरून इन्स्टिट्यूट तो फॉर्म कन्फर्म करेल. आणि आपण नंतर इन्स्टिट्यूटने आपला फॉर्म कन्फर्म केला आहेत की नाही हे पुन्हा लॉग इन करून आपण या ठिकाणी चेंजेस झाले आहेत की नाही ते चेक करून घ्यायचे आहेत. इन्स्टिट्यूटने कन्फर्म केल्यानंतर या ठिकाणी कन्फर्म अपडेट झालेलं असेल आणि त्यानंतर इन्स्टिट्यूट RBTला फॉर्म पाठवेल आणि त्यानंतर RBT तो फॉर्म कन्फर्म करेल. त्यावेळी हे तिघी कन्फर्म झालेले असतील. तेव्हा अशा पद्धतीने आपण एक्झाम फॉर्म भरायचा आहे. एक्झाम फॉर्म भरताना चुकून काही इलेक्टिव्ह चुकीचा सिलेक्ट केला गेलात तर घाबरायची गरज नाही आहे. जरी तो आपण सबमिट केला असला तरी अजून तो इन्स्टिट्यूटने कन्फर्म केलेला नाही आहे, त्यामुळे आपण इन्स्टिट्यूट लॉग इनमधनं तो कॅन्सल करू शकतात, डिलीट करू शकतात आणि नव्याने फॉर्म भरू शकतात. परंतु एक्झाम फॉर्म विद्यार्थ्याने भरतानाच केअरफुली भरायचा आहे जेणेकरून कुठली मिस्टेक होणार नाही आणि आपण पॅनिक होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक्झाम फॉर्म कसा भरावा याचे सविस्तरपणे गायडन्स केलेले आहे. तरीही आपल्या काही अडचणी असतील तर आपण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात जेणेकरून आम्ही त्याचे आन्सर आपल्याला देऊ शकू. हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्र मैत्रिणींमध्ये जरूर शेअर करा जेणेकरून त्यांनाही वेळेत हा फॉर्म भरता येईल. प्रोफेसर पंकज बिरुड इंजिनिअरिंग टायगर या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर करून घ्या जेणेकरून पुढचे अपडेट्स आपल्याला नोटिफिकेशन थ्रू मिळू शकेल. सर्व एक्झाम फॉर्म भरून प्रिंट काढल्यानंतर आपण लॉगआउट करायचे आहेत. या यूट्यूब चॅनलद्वारे आपण विद्यार्थ्यांना MSBTचे अपडेट्स, त्यानंतर डिप्लोमा इंजिनिअरिंग ॲडमिशन्स, फर्स्ट इयर सेकंड इयरचे ॲडमिशन्स याबद्दलचे गायडन्स आपण करत असतो. तसेच वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ लेक्चर्स आपण विद्यार्थ्यांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये या यूट्यूबवर अवेलेबल करून देतो. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलवर आमच्यासोबतच राहा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओसह. थँक्यू.